अस्सलाम वालेकुम अज़ीज़ तुलबा तालिबात, मराठी कंपोज़िट दसवीं क्लास के छठे सबक मकबरा माजा मनातला इसके सवालात के जवाबात और सरगर्मियों के साथ आपकी खिदमत में हाजिर हुए हैं। चलिए शुरुआत करते हैं। खालिल आकृतियाँ पूर्ण करा, लेखक आला मिडाले ने पुरस्कार सम्मान, यानी लेखक को कौन से पुरस्कार सम्मान मिले? पहला ग्रंथाला राज्य पुरस्कार, दूसरा आदर्श पुरस्कार, तीसरा श्रेष्ठ संत साहित्य ग्रंथ पुरस्कार, चौथा राष्ट्रीय प्राध्यापक। लेखकाच्या मनात आलेले विचार, मकबरा लेखकाची वाट बघत असताना लेखक मकबऱ्याला टाळून गेल्यानंतर। लेखकाच्या मनात आलेले विचार, पहिले का दिवसभर काय घडले ते सांगायला उत्सुक असतो। ब दिवसभरात कोणकोणत्या देशातील प्रवासी आले हे सांगायला उत्सुक असतो। दुसरा मन कावरे बावरे होते, अपराध्यासारखे वाटते। योग्य जोड्या लावा, मिनार घुमट बारादरी, मिनार आसुसलेले असतात, घुमट वाट पाहतो, बारादरी साध घालत असते। एका शब्दात उत्तर लिहा, चोंबा कवी कवीचा काव्यसंग्रह, लेखकाच्या संत साहित्यावरील ग्रंथ, लेखकाची पदवी, मकबऱ्याचे नाव। एका वाक्यात उत्तर, उकाहरण संत साहित्य चिंतन, डिलीट बीबी का मकबरा। योग्य शब्द निवडून रिकाम्या जागा भरा, चेहरा मन गवत झरे पाणी डोळे, कावरे बावरे तुकतुकीत आसुसलेले ओसंडणारे गोजिरवाने खळखळणारे। कावरे बावरे मन, तुकतुकीत चेहरा, आसुसलेले डोळे, ओसंडणारे पाणी, गोजिरवाने गवत, खळखळणारे झरे। स्वामत मकबरा आणि लेखक यांच्यातील मैत्रीचे नाते तुमच्या शब्दात लिहा। दुसरा मकबरा लेखकांच्या सुखदुःखांच्या क्षणाचा साक्षीदार आहे हे विधान पाठाच्या आधारे पटवून द्या। मैत्रीचे नाते, उत्तर मकबरा आणि लेखक यांच्यातील मैत्री सुमारे 25 ते 30 वर्षाची वर्ष होत आली आहे। एकमेकांना परस्पर कधी कंटाळा आला नाही। लेखक विद्यापीठात जाताना दररोज त्याच्या वाटेवर मकबऱ्याचे दर्शन होते। ते रोजमय एकमेकांना पाहतात, जसे जीवाभावाचे गाढे स्नेही असावेत तशी त्यांची दृढ मैत्री आहे। ही मैत्री फक्त एकमेकांना ठाऊक आहे, एकमेकांना रोज भेटल्याशिवाय दोघांनाही करमत नाही। दररोज मकबऱ्याला दिवसभरात काय घडले ते लेखकाला सांगायचे असते। आज काय घडले, कोणते परदेशी पाहुणे आले, असली माहिती सांगावायचे वाटते। दोघे एकमेकांशी वाट बघत असतात, दोघांमध्ये निरंतर मुख संवाद होत असतो, ते एकमेकांचे साक्षीदार आहेत। बीबीका मकबरा साक्षीदार आहेत। दुसरे का उत्तर आहे, लेखकाला मकबऱ्याची आठवण दिवस रात्र येत असते। लेखकाच्या जीवनातील हिवाळे पावसाळे उन्हाळे असे ऋतू मकबऱ्याने पाहिले आहेत। अपूर्व काव्याच्या संपादनाचा अनुभव असो की शिलालेखांच्या दस्तावेजाचा अभ्यास असो, तर एकांताच्या क्षणात लेखकाच्या मनसोक्त आनंदाला केवळ मकबऱ्याने प्रतिसाद दिला आहे। लेखकाच्या जीवनात फार मोलाचे स्थान आहेत। मकबरा लेखकाच्या सुखदुःखाच्या क्षणाचा साक्षीदार आहे असे म्हणता येते। उम्मीद है ये वीडियो पसंद आया होगा। पसंद आया तो इसे लाइक कीजिए, शेयर कीजिए और चैनल को सब्सक्राइब कीजिए। अगले वीडियो में दोबारा मुलाकात होगी। तब तक के लिए खुदा हाफिज़।